नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही करणार आहोत रोहितच्या घरी याच्या घरी रोहित आहे दिसत नसेल, जाऊ द्या रोहित आहे. तर याच्या घरी आपण बिर्याणी करणार आहे, चिकन बिर्याणी एकदम मजेदार. तिचा फोटो जाऊन बिर्याणी करू. स्वागत आहे. खायला दुसरीकडे जाणार आहे. चिकन रेडी हो रहा है यहाँ. ये चिकन है और ये पानी है. मजा आने वाला है. ए शिव्या कमी द्या रे. तेल येणार रे. तर तुम्ही काय सांगू इच्छिता का? माझं म्हणणं ऐका तुम्ही. हे चिकन आहे ना, हे बघा इथं, हे मी बनवलं एकदम छान. हे बघा, सुगंध बघा, सुगंध बघा, सुगंध. हा काय यार, काय भारी वास येते. बघा बघा बघा. ते शिजेल नाही रे, शिजलं नाही अजून. हा तेच बरोबर म्हणणं आहे तुमचं. सही पकडे. हा ते आपण टाकलं तर नाही तू नव्हता. तर बिर्याणी बनवणार. भात एकदम भारी झालेला आहे. मिठाचा पूर्ण स्टॉक. बरं काय भाऊला कोणाला बिर्याणी बिर्याणीचा म्हणजे बिर्याणी कोणाला बनवायची असेल तर याला तुम्ही बोलू शकतात. याचा नंबर मी खाली देऊन टाकतो डिस्क्रिप्शनमध्ये. चेकआउट करा आणि याला सांगा, कॉल करा लगेच. डू डू डू. पत्रवळ्या पण आलेल्या आहेत. पाचच आहे, बस झालं ना. आपण 4 जण आहे. A few moments later. सो गाईज, तर आता सगळं भाजी वगैरे करून झालेलं आहे. आता आम्ही इथं शाळेत आलेलो आहे जेवायला. शाळा बंद आहे. ही शाळा आहे इथं जेवायला. आता जेवण करायला आलो आहे. एक मिनटं थांबा, 1 मिनटं जायचं. धर रे मोबाईल घे. शूटिंग चालू आहे. आलेलं आहे. आता ते भाजी वगैरे आणताय. कुठं बसायचं? इथं का तिथे बसायचं? तिकडे बसू ना, त्या साईडला. मस्त गारगार हवा. काय भारी वाटतं. पपईचं झाड, पपई झाडाला झालेले. तर आता ते भाजी वगैरे आणताय. सगळं झालेलं आहे. म्हणजे बिर्याणी केली आम्ही. तुम्हाला इंट्रो वगैरे काही भेटला नाही चांगला. सॉरी, खूप सॉरी. आणि हा ब्लॉग खूप लेट येतोय. खूपच सॉरी. काही नाही, आता बिर्याणी खाऊ, मजा करू. अजून कुठं जायचंय? कुठं जायचंय का आता? नाही, खाऊन झालं. खाऊन झालं का आराम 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 करू. काही नाही, बस इथनाही. भाजी आणली. A few moments later. वाला चाकू. कांद्याची ऑर्डर द्यायची असेल तर एकदम बरं. इकडं कांदे कापायची ऑर्डर स्वीकारले जाते. अरे हो, डायरेक्ट इकडे जर काढ ना, तो डायरेक्ट नको ना. अरे तुला झटका दिला म्हणजे फार भारी. कापशी ना बसून. आता खाली ठेव, उभा काप. वाव वाव. पाहू शकता
A few moments later. अभी मजा आएगा ना भिड़ो. 2 3 वा हा वा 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 वा. नीट तुला पाय नाही भारी झाला मटन काय जा नाही रे तुझी नाही ते मसाला झालाय. द्या ना त्याला चमचा दे. मालिक फोटो काढू. चम्मच दे ना. एकदम भारी असं उत्कृष्ट अशी बिर्याणी बिर्याणी फोटो काढू का 1 मिनिट. A few moments later. नाही थोडा पप्पा हाय करा. तुम्ही देतेच ना. एकच नंबर तुझ्या. वाह, कुछ बोलेगा तू. मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ. सो गाईज आता म्हणजे आमची बिर्याणी खाऊन झालेली आहे. तर खूप खूप आभार ज्यांनी बिर्याणी केली, म्हणजेच आमचे शेजारी जे बसलेले आहेत तुषार भाऊ खूप खूप आभार. एवढी भारी बिर्याणी आई शपथ म्हणजे कधीच खाल्ली नसेल एवढी भारी बिर्याणी बनवली. गौरव तुला कशी वाटली बिर्याणी? हा ना, याला बनवता पण येत नाही. तुला कशी वाटली रे बिर्याणी खाऊन? अजून कुठं आता दिवसभर फिरायला बघू, आता कुठं जमलं तर जाऊ नाही का, मग बघू. गेलोच तर तुम्हाला दाखवतो. बाय. सो हे गाईज आता आम्ही फोटो काढायला आलो आहोत. काय म्हणता याला? तागाची माहिती आहे ना काय ताग? तर याला ताग म्हणतात. ताग म्हणतात ताग. थांब आता व्हिडिओ वगैरे काढू. व्हिडिओ वगैरे इकडून चाल ना. आता आपण बोल ना एक बरं बरं. तर आता आम्ही व्हिडिओ वगैरे काढले आणि आता चिंच खायला चाललेलो आहोत. तर चिंच खाऊ आणि मग पुढं काय करायचं ते बघू. याची सुट्टी काढ ना. थांब बरं, दाब बरं. दर ना. नाही आहे कुसाठी धर. हेच त्याचीच असेल ना. हो हीच होती ना. काय भारी. सोय काय आता आम्ही घरी चाललोय. बघू गाडीचं लोकेशन लावू आणि जाऊ कुठेतरी. दम लगाओ दम. A few moments later. कुठं जायचं आता? क्रिकेट
काय रे आता हे पण चालून बघतो. हिवाळ्यात पिप्सी खातो बरे. काय काय दुसरं नाही काय खाताय? ओय. पेप्सी काय आणलं? A few moments later. सो हे गाईज आम्ही आलेलो आहेत शेतात. आता आलेलो आहे. हे चिकूचं झाड आहे. हे लिंबू आहे. चिकूच्या झाडाला चिकू आहे छोटे. झोपला आहे का? हे आंब्याचं झाड, पेरूचं झाड. काय रे हळद आहे का? तू दे ना. गाडी आली का? बाजूला बाजूला